नमस्कार, मी अंकुश देवंगळे. मी 10 वर्ष झालं फोरक्लिफ्ट चालवतो आहे. परंतु अल्फा लेवलमध्ये असं पहिलंच ट्रेनिंग आणण्यात आलं. त्याबद्दल मॅनेजमेंटचे खूप आभारी आहे आणि असं ट्रेनिंग सर्वांना मिळावं हीच अपेक्षा आहे. आणि ह्या ट्रेनिंगमधून बरंच काही शिकण्यासारखं मिळालं, जे आजपर्यंत अनुभवात आलं नव्हतं. त्याचा अनुभव मिळाला आणि सेफ्टीच्या दृष्टिकोनातून हे ट्रेनिंग खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद. नमस्कार, मी नामदेव फडके. मी गेली 15 वर्ष इथं काम करतो आहे. आतापर्यंतच्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला असं कधीच फोरक्लिफ्टचं ट्रेनिंग मिळालं नव्हतं आणि आमचं हेवी वर्क असल्यामुळं आम्हाला या ट्रेनिंगचा खूप लाभ होणार आहे आणि तो आम्ही करून घेऊ. आणि इथून पुढे जे ॲक्सिडेंट फोरक्लिफ्टमध्ये छोटे मोठे होत होते ते बी इथून पुढं बंद होतील या ट्रेनिंगमुळं. बस इथं पुढं सांगायचं. तर मी अनंत रामा खर्चे, मी स्टोअर डिपार्टमेंटला काम करतो. आजचं जे ट्रेनिंग आहे ते खूप छान मिळालं आहे. याच्यामुळे आपल्या कंपनीमध्ये फायदा होईल ट्रेनिंगमुळे.